आता मग इकडे काय चाललंय? क्रीम संपली आहे ना, ती बघते त्याच्यामध्ये आहे काय. ठोकून ठोकून जरा जराशी येते. कोणती क्रीम लावते? ही लावत नाही मी, ही ताईन दिली होती ना. सिक्रेट क्या है फेयर स्किन का? हे किंवा मग काय लावते तू? ते तुझी क्रीम, फेअर अँड हँडसम क्रीम. फुकटचं मिळतंय ते लावते ना जराचं. ते पण ते जरा कधीतरी लावते. काय करतो नाही, मला 2-3 कमेंट येतात, मावशी तुम्ही काय करता, मग काय लावता. हे तर असं भेटलं म्हणून लावलं. मग विको क्रीम लावते, नाही तर माझी पाऊंडची पावडर. पहिली तर ती मीना पावडर असायची, नाही तर रुपा पावडर. आमच्याकडे ते डब्बात असायचा कधी पण, कोका बॉक्स. हा, आमच्याकडे मेकअपचं सामान विमान काय कुठे ठेवलेला नसतो. पावडरचा डबा कधी फ्रीजवर असतो, तर कधी बाहेर सोप्यावर असतो, तर कधी इकडे कपाटात असतो, तर कधी इकडे खाली पडलेला पण असतो. कुठे पण असतो. आता आमच्याकडे कसं मेकअप करणारी कोण येईल ना, ती आल्याशिवाय आमचं मेकअपचं सामान एका ठिकाणी नसणार. आता पावडरचा डबा कुठे आतमध्ये? आता कपाट खोलून आतमध्ये इकडे ठेवणार. थोड्या दिवसांनी कुठे येणार तो खाली. आता तू काढशील तेव्हा तो आता कुठे फ्रीजवर ठेवशील. मला क्रीम नसली तरी चालते, पण पावडर पाहिजे. पावडर मी अशी दिवसभर अशी असली ना काम करत, तरी मला 2-3 वेळा पावडर लागते. बाकी काय नको मला, खायला नका देऊ, काही नका देऊ, पण मला पावडर लागते. लहानपणापासून आवड आहे मला पावडरची. बघा दिल, बघा दिलूला आमच्या पावडर नको, काय नको, क्रीम नको. दिलू आमची पांढरी ती पांढरीच. सवय झाली अशी अशी. झाला आता मेकअप. याचा आमचा मेकअप आहे. चल आता मी पटकन जरा बाहेर जाऊन येते. हा लगेच. तोपर्यंत तू हे कॅमेरा काढून ठेव. लाईटी लावतो, कॅमेरा लावतो. लाईटी लाव, कॅमेरा लाव. पटकन बाहेर ना जाऊन येते. काय लागलं बघूया काय लागलंय. आबू झालाय माझ्या बाबूला. स्वतःच नख लावलाय तिने तिकडे. बघा क्रीम लावायला देते ती. थंड थंड लागते ना. जास्त पुसू नका, पुसायला नाही. बस झोप. आमची शानी दिलू आहे. चल हात धुवून येते आम्ही पटकन. झोप दिल, झोप. हे बघ काय दिलू खेळायला. खेळू दे तिला समजतं बोललेला. खेळ माझी बाबू तुटला. खेळ दुसरा तरी काय आहे खेळायला तुला. मी जरा जाऊन येते. मी पिशवी घेतली बघ. येस. आणि जास्त नाही, एकच वस्तू आणायची आहे. पटकन जाते आणि येते. हा तू तोपर्यंत तयारी कर. चला. दिल जाते बाहेर. दिलला नको. बघूया दिल येते का बघूया. दिल बाहेर जाते. कडी वाजव. चल कडी वाजव. चला. हे बघ. नाही आता नाही इंटरेस्टेड. आता साफसफाई. आता व्हिडिओ मध्ये यायचं ना तिला. आता नाही येणार. चल तू जाऊ. जाऊन येते पटकन. जाऊन ये. आता इथे मम्मी गेली आहे बाहेर आणि मी असतो किचन मध्ये. म्हणजे सर्व जे लागणारे असतात इन्ग्रेडियंट्स मम्मीला माहिती आहे, पण हे जे लागतात ते सर्व मी ठेवून देतो वरती. त्यानंतर लाईट्स लावतो, मग कॅमेराचा स्टँड लावतो, मग आमचं शूट चालू होते. आता ही लाईट लावून दाखवतो. 1 खाली कनेक्शन 2 आणि ह्याच्या पाठी आली वाटतं मम्मी. हे सर्व करण्यामध्ये मला पण 5-10 मिनटं लागली आणि त्याच्यात मम्मी आली. आता तुम्हाला बाहेर सुद्धा दाखवतो. दिलचं पण पुसून झालं ऑलमोस्ट. हे घे सॅनिटायझर घे. काय आणलं दाखव. क्या गिफ्ट लाया. ब्रेड. आज ब्रेड पासून रेसिपी. येस. तुम्हाला सुद्धा वाटत असेल ना की आमच्या घरी कसे शूट होतात, अगोदर काय होतं, म्हणून तुम्हाला आज थोडासा एक शॉट दाखवला. आता बघा मम्मी गेली आतमध्ये किचनमध्ये. आता ते सर्व इन्ग्रेडियंट्स काढेल आणि मी इथे काय करणार. इथे दिल आहे आपली. तिला कधी कधी फॅन लागते, कधी नाही लागत. तरी मी इकडे एकच काम करतो. सर्व लाईट्स ऑफ
आणि बाहेरचा कंदील ऑन, फॅन ऑफ, लाईट्स ऑफ. आणि आता दरवाजा सुद्धा, तुम्हाला कालो काही दिसणार नाही. आता मी चाललो आत. अँड वेलकम. खूप ब्राईटनेस झाली. नमस्ते. आज मी ब्रेडचा पुडिंग बनवते. तुम्हाला दाखवते कसा बनवायचा तो. बिना अंड्याचा. अंड्याचा नाही बनवायचा आहे, ब्रेडचा. आता इथे बघा ब्रेडचे कडा कापून घेतले आणि 6 स्लाइस घेतले बघा मी. इथे आपल्याला तुकडे करायचे, तुकडे करून घेतले. हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे. आपण ब्रेड क्रम बनवतो ना तसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ब्रेडची अशी पावडर करून घ्यायची, आपोआप होते. पण मिक्सर चालू केलं ना त्याची पावडर बघा अशी अशी बारीक होते एकदम. आता आपल्याला या भांड्यामध्ये आहे ना पाव कप साखर घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. त्याचे आपल्याला कॅरेमल बनवून घ्यायचं आहे. साखर बघा आपोआप वितळते पाणी न टाकता. आता इथे बरोबर आपल्याला 1 मिनिट झालं मम्मी मीडियम गॅसवर. आता हे आपलं कॅरेमल केलेलं आहे ना, ते आपण जे भांड्यात करणार आहे ना पुडिंग, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं असं बघा. आता इथे मी कढई ठेवली आहे आणि गॅस चालू आहे. आता त्याच्यामध्ये मी 1.5 कप दूध टाकते. ते मी दूध मापूनच ठेवलेलं आहे, तुम्हाला आता दाखवते घेऊन. बरोबर 1.5 कप आहे. आता 1.5 कप दूध घेतलंय ना, त्याच्यामध्ये आपल्याला गोड पाहिजे ना म्हणून आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे. आता दुधामध्ये साखर पिघलेपर्यंत आहे ना आपल्याला इथे कस्टर्ड पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे बघा इथे आपलं दूध पण गॅसवर ठेवलंय. साखर पिघलते त्याच्यामध्ये, विरघळते. तोपर्यंत आपण इथे कस्टर्ड पावडर मिक्स करून घेऊया. अर्धा कप पाणी घेतलंय. आता त्याच्यामध्ये ही आपली घरात बनवलेली आहे बघा कस्टर्ड पावडर. आता याचे आपल्याला 4 चमचे पावडर घ्यायची आहे. 4 चमचे आपण कस्टर्ड पावडर घेतली. इथे आपण दूध पण हलवून घ्यायचं जरा, कारण साखर विरघळायला पाहिजे. आणि इथे आपली कस्टर्ड पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना थोडा व्हॅनिला इसेन्स टाकूया, अर्धा चमचा. आता इथे बघा आपली साखर चांगली वितळून गेली दुधामध्ये. आता आपण थोडा गॅस आहे ना बारीक करून आपल्याला ही कस्टर्ड पावडर त्याच्यामध्ये थोडी थोडी ओतूया. एका हाताने ओतायचं, एका हाताने ढवळत राहायचं. आता हे आपलं दूध आहे ना ढवळत राहायचं आहे. आणि थोडा घट्ट झाल्यावर आहे ना तुम्हाला दाखवते. गॅस फुल आहे ना? गॅस फुल आहे. फुल गॅसवर 6.5 मिनिटं मी ढवळते. बरोबर. आता 6.5 मिनिटं झाली. तुम्हाला टायमिंग आम्ही का सांगतो, म्हणजे तुम्ही जेव्हा रेसिपी बनवाल ना असं वाटलं ना म्हणजे की 2 मिनिटात होते. 2 मिनिटात होते. 2 मिनिटात होत नाही, उशीर लागतो. आता घट्ट झालंय ना ते. आता हे घट्ट झालंय. म्हणजे ऑलमोस्ट 7 मिनिटं आता व्हायला आली. 7 मिनिटं फुल गॅस. म्हणजे 7 मिनिटं फुल गॅसवर आपण ढवळत राहायचं जरा असं, तेव्हा ते आपलं घट्ट बनतो बघा. आता घट्ट बनलंय. आता काय करायचं माहितीये का, गॅस आता बारीक करायचा थोडा. आणि त्याच्यामध्ये आहे ना बारीक म्हणजे मी फुलच एकदमच बारीक पूर्ण बारीक केलंय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा ब्रेड क्रम केलेला आहे ना, हा आपल्याला थोडा थोडा टाकून त्याच्यामध्ये ढवळून घ्यायचा आहे. थोडा थोडा टाकायचा. थोडा टाकलास आणि ढवळलंस. थोडा टाकायचा ढवळायचा, थोडा टाकायचा ढवळायचा. आता इथे मी परत टायमर स्टार्ट करतो. आता थोडं थोडं टाकत आहे ना असं ढवळून घ्यायचं. समजा थोडा थोडा टाक ढवळ. इकडे तुला बरोबर 20 सेकंड झालेत. आता दिल दाखवतो त्यांना. संपला ना ते दिल. हे काय करते बघा, त्याने फिश आणली आणि सर्दी पण येऊन खायला लागली. दिल कुठे फिश? नाही आणली फिश. खाल्ली तू? जा दिली अजून चिच्ची खाजा. आपल्याला ब्रेड क्रम टाकला ना दुधामध्ये, ते पॅन सोडेपर्यंत गरम करायचा. काय ग दिल आवाज येते. दिल काय झालं? जवळती जा, जवळती. नाही अशीच ओरडते, बोलवते अशीच. कुठे जायचं? बाहेर जायचंय? बाहेर जायचं दिल. बरोबर 3.5 मिनिटं झाली तुला.
आता आपण बोलतो ना पॅन सोडेपर्यंत म्हणजे आपण आता हे फिरवतो ना चमचा, तेव्हा असं आलं पाहिजे बघ. हे बघ असं इथपर्यंत घट्ट व्हायला पाहिजे. मला वाटतं की 2 मिनिटात रेसिपी बनते, पण त्याला 2 मिनिटात नाही बनत, त्याला खूप वेळ लागतो. आता आपला इथे बॅटर बनलाय, व्यवस्थित घट्ट झालाय बघा. आता मी गॅस बंद करते आणि आपण आता कॅरॅमल टाकलंय ना डब्यामध्ये, त्याच्यामध्ये ते आपल्याला हे बॅटर टाकूया. आपण सर्व बॅटर आहे ना त्या डब्यामध्ये ठेवलंय, सगळं काढून घेतलंय बघा. आणि त्याच्यावर आता हा असा पेपर लावायचा. आता इथे पेपर लावून ठेवलाय. आता आपल्याला इथे पाणी गरम करायचंय. आपल्याला स्टीम पाहिजे ना, ते स्टीम करायचं आहे ना, त्याच्यासाठी हा टोप घेतलाय बघा, कारण तो डबा राहायचा आहे ना त्याच्यामध्ये. आता आपली कढई असली ना, हा गाडा मोठा आहे ना, नाही तर माझ्या पण कढईमध्ये तो डबा बसला असता, पण हा गाडा मोठा आहे ना म्हणून ते बसत नाही त्याच्यामध्ये. कढईच्या वरती येतो तो डबा या गाड्यामुळे. आणि असा जर गॅस सारखा जर असली जाळी असेल ना अशी, तर ती आपली कढईमध्ये बसू शकते. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते बघा थोडा. आता गाड्याच्या बरोबर आहे ना खाली पाणी ठेवायचा, हे बघ है ना, आणि याच्यामध्ये आपला डबा ठेवायचा. आता मी गॅस बघा मीडियम केलाय आणि त्याच्यावरती हा आपल्याला टोप ठेवायचा आहे. 25 मिनिटं ठेवायचं. आपल्याला बघूया किती मिनिटं लागतात ती आधी. त्याच्यावरती हे आपण असं झाकण ठेवूया. आता तुम्हाला मी 25 मिनिटांनी दाखवते, बरोबर 25 मिनिटांनी. आता हे वाफेने आहे ना जरा सुगंध पण येतोय, कस्टर्ड पावडरचा सुगंध येतोय. आता बरोबर 25 मिनिटं झाली. आता मी गॅस बंद करते. आणि गॅस एकदम बारीक वर होता ना, एकदम बारीक मीडियम वर. आता 27 मिनिटं झाले, म्हणजे तुम्ही 25-30 मिनिटं ठेवा मध्येच. हा, ते पण पाणी जास्त असायला पाहिजे. पाणी समजा कमी झालं तर, पाणी कमी झालं तर ते दिसायला पाहिजे. मग आपण एकदा खोलून पाणी बघायचं. पाणी कमी झालं असेल तर थोडं ओतायचं. अगोदर पाणी जास्त टाकायचं, अगोदर जास्त पाणी टाकायचं. आणि मीडियम गॅसवर ठेवलं ना, एकदम बारीक गॅसवर, तर ते काय पाणी वरती येत नाही. आता हे काय बंद केलं ना, गॅस बंद केला. आता जरा थंड झाल्यावर डबा काढून दाखवूया, कारण आता डबा काढता येणार नाही ना. आता आपला बघा टोप पण थंड झाले जरा. आणि आता ते आपण डबा बाहेर काढूया. डबा पण गरम आहे. काढल्यावर पाणी बघूया आपण. बघा एकदम कमी राहिलं ना पाणी. पाणी किती राहिलं बघ. किती होतं तो गाड्याच्या अर्धा होता. गाडा होता ना त्याचा अर्धा पाणी होता. आता आपण हे तसंच ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यावर आपण 2 तास आहे ना फ्रीज मध्ये ठेवायचं आहे. खोलून बघतो. गरम गरमच आहे. आता हे आपलं पुडिंग आपण 2 तास फ्रीज मध्ये ठेवायचं आहे. आता इथे आपले 2 तास झाले आहेत. आपले पुडिंग बघा फ्रीज मध्ये होते. आता आपण उलटा करूया. मस्त झालाय. आणि आपला डबा कसा पातळ आहे ना, तर कापू. हॅपी बर्थडे. कोणाचा बर्थडे आज? पुडिंग खाऊन हॅपी बर्थडे. एकदम स्मूथ हलतोय. असंच निघाला पाहिजे ना पुडिंग. काप एक पीस तसा ट्रायंगल पीस. जरा खेच त्याला बाहेर. आ जाओ बाहर. वाह वाह वाह. होममेड पुडिंग एकदम रेडी. एकदम मस्त झालाय. जरा टेस्ट करूया. आता टेस्ट करून दाखव. बघा आपल्याकडे मी पुडिंग रेसिपी घेतली आहे. लगेच कट पण झाली. आपण टेस्ट करून बघूया कशी झाली. कशी मम्मी? मस्त झाले. एकदम मऊ मऊ, एकदम छान झाले. ब्रेडचा वाटत नाही. पुडिंग आपण कसं वेगवेगळे प्रकाराने बनवतो, तसं हे पण एक असा वेगळा प्रकार झाला. पण जर चावताना आणि रेसिपी खाताना असं वाटतं मम्मी गुलाबजामुन कसं असं. बरोबर बोल ना. टेस्टिंग ऍक्च्युअली टेस्टिंग जर म्हणजे हे जे हा जो प्रकार आहे ना, गुलाबजामुन कसं आपण खाल्ल्यावर कसं आपल्याला चावल्यावर वाटतं, सेम तसंच असं ही पुडिंग वाटते. कोणकोणती पुडिंग एकदम नरम नरम असते. दहीची असते ना. हा, दहीची असते ना ती वेगळी, किंवा अंड्याची असते, किंवा नॉनव्हेजची असते, किंवा व्हेज असते. ती नरम नरम असते. आणि ही जी आहे ना आपल्या गुलाबजामुन सारखी लागते. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा.